श्लोकाचा 4 लक्षात येईल तुम्हाला. मी मनाला कधीच सांगणार नाही की पोरीचा बाप येणार तुला बोला देवाला म्हणून. मनाला कशाला सांगू? पुराण सांगते. अरे माझी मुलगी तुला आवडली असेल पण मला तुला नाही आवडला. तुम्हाला मायात काय कमी वाटतंय? तुझ्यात काय असेल ते मला सांगू नको, पण तू मला पटला नाहीस, मला पोरगी द्यायची नाही. बर ठीक आहे, मी काय केलं होते आता? पोरीचा बाप म्हणला मला अशा जावायला पोरगी द्यायची की तो ताकदवान असला पाहिजे. नेमकं करायचं काय? कशी ताकद? काय नाही म्हणलं, आपल्यासोबत कुस्ती करायची. अगोदर ठोकली पोरीच्या बापाने, अशी ठोकीत असते. तुमच्यासोबत कुस्ती? हो, कुस्ती खेळायची आपल्यासोबत. लगेच लंबूट बंद बांधलं, हलक्या वाजायला सुरुवातच. परवाच नसतं तिला हलकी असते. जमणारी पाकणारी, जमणारी पाकणारी, जमणारी हलके वाजू लागले. कुस्ती 27 दिवस 27 रात्र झाली. 28व्या दिवशी पोरीचा बाप पाया पडला. म्हणला आता शेवटचं पाया पडालो, पुन्हा पोरगी दिल्यावर सासरा जावायच्या पाया पडत नसतो. 27 दिवस रात्र सारखी कुस्ती. 28व्या दिवशी लक्षात आलं, पाणी पित नाही, अन्न खात नाही, दमलं नाही, घाम आला नाही, त्यात ती माणूस नाही. आणि मग पाय पडत सांगितलं, पोरगी देऊन टाकली. लोमश नावाची ऋषी लग्न लावायला. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः एषा यदविद्यां भवस्थितं मङ्गलपरित्याज्यानां जामवन्तर्भयस्थितानां यतत्वाकारे च भवा वैपायनः सर्वस्थितानां वसुपुत्रा सदाजो. असं सुंदर मंत्र म्हणू लागले. लागलं अंगीकारजांचा बाशिंग बिशिंग बांधलेले आले. गावात आल्याबरोबर ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं, बाबांचं दर्शन घेतलं, वसुदेवाचं, नवरदेव नवरीनं. भगवान कृष्ण परमात्म्याने देवकी मातेचं दर्शन घेतलं. सुन पाया पडताना देवकी मागे सरकली. आई सुनबाई तुझी पाया पडू दे ना. त्या महाराष्ट्रात पोरी नव्हत्या का रे? इतक्या न खायत तिला आसोलीनच बाजू अंगावर येत केस आणि न खाईत करी. अरे भारी ना माझ्या पायाची मोसारी ना मला कशाला केली? आई शरीरानं काय असेल त्याचा विचार करू नकोस, पण आतून काय तुला संध्याकाळी सांगतो. वरच्यानं विचार करू नकोस. मला ते वाचिल्यापासून लक्षात येते, बायको रूपानं सुंदर असावं का गुणानं चांगली असावं? गुणानं. लय रूपानं सुंदर आहे, लाईट लावायचं काम नाही, एमएससीबीचं बिल येत नाही. तिच्या अंगाचा उजेड तिला भिताळ फोडून शेजाऱ्याला उजेड चाललाय. भिताळ फोडून शेजाऱ्याच्या घरात उजेड, इतकी सुंदर. नवऱ्याला म्हणजे तुम्ही पिठलं करा मला वाला. अशी ज्याला भेटली असेल त्यानं अमावस्याच्या दिवशी पैठणच्या तळ्यात उडी आणावं. मुहूर्त नको, या दिवशी त्याला उडी आणायची, म्हणजे त्याला खाल्ल्यावर माशा तरी सुधारत्या. हो, गुणानं चांगली असं रूपाने. बैल दिसायला चांगला असावा, अवतार चालायला पाहिजे ना. असा साडी फिरून कापसाच्या मुलगीवर पावर टाकली. काय पहिले म्हणजे प्रदर्शन मध्ये माणसं मिळाय त्याला काय देखावी किंमत, गुणानं किंमत. असं आई म्हणे पाया पडू दे तिला. भानगड अशी झाली नाही तिला. लक्ष्मी सुद्धा विरोधात गेली. लक्ष्मीने सांगितलं, अगं आपण इतक्या सुंदर असताना मालकानं आसुरीन घरी आणलीच का?
काहीच चलत नाही म्हणजे मालका पुढे आपलं पण हेच चलतंय. संक्रांती म्हणजे संक्रांतीच्या दिवशी वाण द्यायचं नाही. आपली झाली परवा संक्रांत. भोगी कोण दिवशी केली मागच्या महिलांनी? एकादशीलाच केली ना. हा भोगी एकादश. ते एकादशीच्या दिवशी भोगी करता येत नाही. मी असं कुणाचं ऐकव कधी सांगणार नाही, वाचून सांगणार. भोगीला भोगिडा देत असते. भोगिडा हा तुळशीला अगोदर देत असते. आणि एकादशीच्या दिवशी नागिनीचं पान इतकं अपवित्र सांगितलं, इतकं अपवित्र सांगितलं, इतकं अपवित्र सांगितलं की एकादशीच्या दिवशी विळा खाल्या रुद्रेश्वर बुवा. विडा बक्षिता तांबूळ अरंग संतांचा आहे. वय कमी त्याच्याकरता घरी गेल्यावर त्याच्यावर चिंतन करा. इतकं खान नागिनीचं पान कोण्या दिवशी? एकादशीच्या दिवशी. आणि एरवी जर नागिनीचं पान घेतलं, आता तुमच्या सप्ताहाची पूजा करत असताना नागिनीचं पान खाली टेकलं, त्याच्यावर तांदूळ ठेवले, त्याच्यावर सुपारी ठेवली. वरुणांच्या गणपते गणदेवा सर्वास्ते शास्त्रे गणपते भव्यासादी नाष्ट नाना प्रकारचं सर्वरून म्हणजे गणपतीचं अधिष्ठान. कलशाला पान नागिनीचं, तोरणाला पान नागिनीचं, इतकं पवित्र नागिनीचं पान. पण एकादशीच्या दिवशी अपवित्र. आणि याला इळा भोगदान द्यायचा असेल, भोगविळा द्यायचा असेल तर नागिनीच्या पानाचाच विळा लागतो. मग एकादशीच्या दिवशी देता येत नाही, मग भोगी कशी करता येईल? काय काय बायका म्हणल्या मा नवऱ्याचं वाणे एकादश कुठून आली? एकादशीचा मालक तुमच्या दोघांच्या अंगावर शिकी घातली असं येण्यावर नको कर जाऊ. शास्त्र म्हणेल ते सांगावे, ते राज्य तून मानावे. पर्याय होता. मी 8 दिवसापासून बोलत होतो रोजच्या कीर्तनात, पण आता इकडे नव्हतं तेव्हा. संक्रांतीच्या दिवशी सकाळी भोगी करायची, 2ला पर्व काळ होता, त्याच्यानंतर मग पुन्हा वाण द्यायचं, मग संक्रांत करायची. शास्त्र आहे त्याच्या पाठीमागे. आणि दुसरा एक सिद्धांत सांगतो, संक्रांतीच्या नंतर रथसप्तमी पर्यंत कोण्याही दिवशी बाईला वाण द्यायचं आणि कोण्याही दिवशी भोगी करायची. हाही त्याचा शास्त्राचा सिद्धांत आहे. एकादशीच्या दिवशीच कहर करायचा, हे नाटक करायचे नाही. काही काही गोष्टी निषेध असतात. मी तुम्हाला सांगितलं पान हे पवित्र आहे, पण एकादशीच्या दिवशी अपवित्र. चला तांब्याचं तांब्या किती पवित्र आहे? आपण अभिषेकाला तेच वापरतो, कलशाला तेच वापरतो, एखाद्या देवतेला स्नान घालायला तेच वापरतो. गाईचं गोमूत्र किती पवित्र आहे, पण गाईचं गोमूत्र आणि तांब्याचं पात्र एकत्रित आलं की निषेध. निषेध आहे, निषेध. अपवित्र झाले दोन्ही पात्र. गोमूत्रही अपवित्र आणि तांब्याचं पात्रही पवित्र. गोमूत्र इतकं पवित्र आहे की जगातला कुठलाही विद्यार्थी अंगात टाकलं की संपतो, इतकं पवित्र. पण ते तांब्याच्या पात्रात आणलं की अपवित्र होते. आणि तांब्याचं पात्र इतकं पवित्र, पण गोमूत्राची संगती झाली की ते अपवित्र. शास्त्राचा निर्णय. विटाशिव पदार्थ चविष्ट होतो का? नाही. पण तेच मीठ जर दुधाने लागलं, आणि दूध किती पवित्र आहे, आणि मीठ हे सर्व पदार्थातला राजा आहे. दूध किती पवित्र आहे असं सांगा बरं. या भारतातल्या एखाद्या जातीच्या माणसानं दूध प्यायला उलटत आहे अशी एकही जात नाही, एकही जात नाही, एकही जात नाही. इतकं पवित्र दूध. सांगा बरं मिठाशिव बिना मिठाचा पदार्थ सुंदर चविष्ट करणारी एखादी
शिवरुची नाही, पण तेच मीठ एखाद्या पदार्थाला लागलं की पदार्थाची माती करून टाकते. चल संक्रांतीच्या दिवशी आपण सगळ्यांनी निषेध करायचा आहे जामवंतीचा. देवाने स्वीकार केला, कोणाची जब्बर नाही निषेध करायची. काय करायचं म्हणले, सगळ्यांनी एकमेकांना नाही. भोगीचा कार्यक्रम सुरू झाला. भोगीचा भोगविडा तुळशी वृंदावनात ठेवला. तुळशीच्या गुंठ्याला हळद कुंकू देत असतात. दोनदा कुंकू लावायचं आणि एकदा हळद लावायची. हरिद्रादिचरणम देवतुर्याम समर्पयामि असं त्याने म्हणायचं नसते. आम्ही पूजा करतात म्हणत असतो ते. मग तुळशीला भोगविडा दिला आणि दोनदा हळद कुंकू तुळशीला लावून एकदा हळद लावायची आणि तेच मग स्वतःच्या कपाळाला लावायचं. प्रथमतः लक्ष्मीनं आर्जव केल्याबरोबर जसं कपाळाला कुंकू लावलं तसंच खाली दिसतं. वैधव्याम नैव स्थितो विरधिम नैव स्थितो आपात्रो निषेधो भयाः ललाटम प्रपटल कोरडे. कोरडा शब्द याच्यात नाही, पण मी करण्यासाठी सांगतोय. प्रत्येकीचा कपाळ कोरडं, कुंकू थांबत. देवालाही संदेश मिळाला. भगवंतांनी सांगितलं तुमच्या बायका मी कशाला पडू, कुकू तुमच्या कपाळावर थांबणं का तुम्ही लावीस न त्याला मी कशाला, त्याला कळत नाही का, त्याला सगळं कळत. आणि मग द्रोणाचार्यांच्या पत्नीला आमंत्रित केलं. तिचं नाव होतं कृपी. आणि अजून एक स्त्री आमंत्रित केली. तशा 14 स्त्रिया बोलल्या, पण दोघींचे नाव सांगतो. 12 घरी गेल्यावर पहा, मोबाईल मध्ये पुराण सापडते तुम्हाला. काय एखाद्या दुकानात पुस्तक पाहायची गरज नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्या साधूवर शिकले त्या साधूचं नाव होतं मुनिश्री सांदीपनी. आणि सांदीपनीच्या धर्मपत्नीला एक आमंत्रित केलं. का शोध आहे म्हणे, देवाच्या 16,107 स्त्रिया प्रणाम करत होत्या, असं काय होतंय. तर द्रोणाचार्याच्या धर्मपत्नीनं कृपी मातेनं सांगितलं तुम्ही या पवित्र प्रसंगाला एखाद्या कोणत्यातरी पवित्र स्त्रीचा अनादर केलाय, याच्याकरता तुमच्या कपाळावर कुंकू थांबत नाही. लक्ष्मीच्या तोंडातून शब्द पडला. आमच्या मालकाने एका दुसऱ्या स्त्रीशी लग्न केले, तिचं नाव जामवंती. ती अस्वलीने रीस आहे. रीस म्हणजे अस्वली नाही, तिला नख आहे, अंगावर केस आहे. आम्ही ठरवलं तिला वाण द्यायचं नाही. तोपर्यंत तिला भोगविडा देत नाही, तोपर्यंत तुळस भोगविडा स्वीकारत नाही. आणि तुळस जोपर्यंत भोगविडा स्वीकारत नाही तोपर्यंत तुमच्या कपाळावर कुंकू थांबत. पहिलं वाण तिला द्यावं लागलं. दृष्टांत संपला. अहो तुम्ही आम्ही काही नाव ठेवा, तुम्ही आम्ही काही नाव ठेवा. आपली मुलं मुलगी बघत असताना उंचच जास्त आहे, माझ्या लेवलचीच नाही, बुटीच जास्त आहे, गोरीच जास्त आहे, उन्हात गेल्यावर लालच पडन, सावळीचे, आमकीचे, तमकीचे, शिकलेलीच नाही, पाणीच पटपट देत नाही, तुला भाटी भाजी का, असे नाना प्रकारचे घराणे सांगत असतो आपण माणसं. मग विश्व जगात आले ते त्याला जगाचा बाप म्हणतात. त्यांना अस्वली सोबत लग्न केले. बाकीच्यांनी तिचा तिरस्कार करण्याला काय अर्थ आहे. जोपर्यंत तिला आपलं सकेत करता आलं नाही, केलं नाही, तोपर्यंत कपाळावर कुंकू थांबलं नाही. याचं कारण काय, जगाच्या मालकानं तिला आपलंसं केलं म्हणून जगात ती वंदे ठरली. पहिलं कडवं
नाही करू शकत. संध्याकाळचा ठिकाणा नाही ना त्याला ते पण करू शकत नाही म्हणे. विश्वजित त्यांना अश्वनीला स्वीकारलं. का स्वीकारलं असेल? तिचा अधिकार काय होता? तिनं 7व्या अवतारात काय पुण्य केलं? कशा करता जगाचा बालक इतका खाली आला आणि तिला धर्मपत्नी म्हणून स्वीकारलं. अहो समाजामध्ये अस्वली म्हणजे एक हिंस्र पशु आहे, हिंस्र शापद आहे. आणि या शापदाला धर्मपत्नी म्हणून स्वीकारलंय. जगात एकही पुराण नाही, एकही ऋषी नाही, एकही मुनी नाही, एकही संत नाही ज्यामुळे तिला वाईट म्हणणारा म्हणू शकत नाही. का? कारण पंढरपुरातल्या मालकाने हातात धरली. अंगीकार त्यांचा केला नारायण. लावर चित्र शशी रांडुकर खाणारा एक माणूस. मला वाटते लावर चित्र शशी रांडुकर यायला काही म्हणू नये, कारण हे खाणारे कीर्तनात पण माणसं आहेत. मी जर खोटं बोलत असेल तर सकाळच्या गिरगावकर बर, कारण केदारी बाबा पशी मी कशाला खोटं बोलू. जे माणसं खात नाही असे प्राणी खाणारा माणूस अंगीकार ज्यांचा, अंगीकार ज्यांचा. तिसरा पुराण चालू. 2 दिवसापासून नाही तर शिकारच नाही. बायको ठणठण आणा, लेकर ठणठण करायले. काय म्हणायचं काय शिकारीचा काय नाही. आज काळजी करू नका, आज शिकार आणतो शिकार आपल्याला आज आणतो. 8 दिवस गेला पण शिकार सापडलीच नाही. बायको वनात गेली, काय मिळेल काय? कोणाचं तोंड पाहिलं म्हणला 2 दिवस झाला शिकारच दोसन. माणसाला नाव ठेवते आणि त्याचं तोंड पाहिलं की बाजारात भेटत नाही. अशी काही नालायक माणसं. आमच्या इथल्या संवादात्यानं एक मांजर पाळली, तिचं नाव ठेवलं चंपी. तिचं नाव ठेवलं चंपी. आता त्या संवादात्याची 10-15 म्हशी, 5-25 गाई सगळं थाट होत. म्हातारी हौशी होती. सकाळी रई लावली की एका प्लेटात त्या चंपीला 2 व्हायचे. पण मांजराला नाक नेऊन जर खाचा पडी रे वळण स्वभाव जात नसतो ना. कसा स्वभाव जाईल? याचा येळकोट मूळ स्वभाव जाईना. स्वभाव एका बाईचं लग्न झालं. आराम करण्यासाठी राजहंसाच्या पंखाची गाडी, राजहंसाच्या पंखाची गाडी आणि पलंगाला तपवडी सोन्याची. आता आपल्याला खर्च जाते का काय जाते, वचनम किम दरिद्र काय करणे आपल्याला काऊन कमी सांगायचं. आणि पलंगाला पाय हस्ती दंताची. महाराष्ट्रात 2 घरी अशी पलंग पाहिली, फक्त सोन्याचा नाही बरं का, हातीच्या दाताची पाय. पण एखादा पुन्हा म्हणायचंय कुठेही सांगा. म्हणजे आपण बसलो तर आपल्याला त्या कोणा चहा पाजला ते उगत त्याच्या कष्टाला कशा विष्टू लावायचा.
आगाऊपणा येतो. हत्तीच्या दाताचे पाय, हस्तिदंताचे पाय म्हणतात त्याला. मालक राजा, पण काय स्वभाव. रात्र झाली, 11 11:30 वाजले की पलंगावर टाचा आपटायच्या. त्या राजानं नाना प्रकारची वैद्य आणली. राजवैद्य इतके आणले की बघताच होई नाही. शेवटी ते म्हणजे नेमकं तू पाय टाचा दुखत्यात कशानं मला नाही सांगता. राजवैद्य संघ माझ्यासारखं गेलं होतं का औषध कुठणार. डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर लय भारी असतो कधी कधी. ते औषध कुठायला होतं. ते म्हणला वैद्य साहेब ह्या बाईचं दुखलं मी सांगतो, पण मला 2 मिनिटं बोलू देता का. बोल म्हणजे काय सांगली याचा. म्हणजे कोणी नृत्यांगना होती का. नाही म्हणजे मलाच लय नाचायचा नाद होता. हा म्हणजे इथं काही दुखत नाही. तिला रात्र झाली की टाचा आपटावं लागतात. अगा वारांगणीची बहीण, अवडंबरीची नृत्य सोय, निशी नृत्याची अपाय, निद्रित कळमळ सोय पदचारी. सांगतो का त्याला. शास्त्र आहे त्याच्या पाठीमागं. शास्त्र आहे, शास्त्र आहे, स्वभाव आहे. मांजराला लोणी खालाय बाबा, पण तिला उजळ आवडत. ही चंपी एके दिवशी रडू लागली. मी नेमकं कीर्तनाला चाललो. मी म्हणलं काऊन रडायली ग. काय नाही म्हणे महाराज तुमचा शेजारी आडवा चालला तेव्हापासून उंदीरच भेटत. म्हणजे काही माणसं मांजरायला आडवी गेल्या उंदर भेटत नाही. किती हलकट असते कल्पना. आणि हे नाव फारी मांजरायला, हे नाव फारी रिकामी घागर पुढून आल्या. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. ज्या स्त्रीचे मालक वारले त्या बाईला सांगतो, कोणाला माहित असेल किंवा नसेल असं म्हणायचं नाही का मी फार विधवानी. पण विधवा स्त्री मृत्यू पावल्याच्या नंतर तिच्या पत्रिकावर अगोदर नाव असते गंगा भागीरथी. हो, कपाळावर टंकून असलेली स्त्री गंगा स्वरूप असते, भागीरथी स्वरूप असते. हलकट काही जरा जुरा अभ्यास नसलेल्या नालायक लोकांना डोक्याचं बागुट सोडून गुडक्यात बांधले. मूर्खपणाचं टोक आहे. गंगा भागीरथी. आणि ही गंगा भागीरथी भगवान शिवशंकरांनी गंगा स्वरूप डोक्यावर घेतली. त्याच्या पाठीमागे फार शास्त्र आहे. शिवपुराण वाचा लक्षात येईल. मला खालच्या लॉकडाऊन मध्ये वाचायला भेटलं. नाव ठेवायचा अधिकार नाही कोणी. ती गंगा स्वरूप असतीच ती स्त्री, भागीरथी स्वरूप असते ती स्त्री. काय मला शिकायला सापडेना हे चालत. आज संध्याकाळी शिकार करतो अंगीकारजांचा केला ना. एक तळ होतं लहानसं. आणि कोणाला माहिती रात्री जनावर पाणी प्यायला पाण्याच्या ठिकाणी येते. तुम्ही शेतकरी माणसं, तुमचा जर पाण्याची तुटी एखाद्या जागेवर असेल शेतात, तर दिवसा तिथं काय नसते. दुसऱ्या दिवशी सकाळी गेले की हरणाची पावलं दिसतील, रानडुकराची पावलं दिसतील, कोऱ्याची पावलं दिसतील. म्हणजे रात्रीची अवसरी व्यापारी निशाचरी हे हिंस्र स्वागत रात्रीच्या वेळेला फिरत असतात. आणि त्या शिकाऱ्याच्या त्या पारध्याच्या त्या जरा पारधी तो शिकारी त्याच्या लक्षात आलं पाणी पिण्यासाठी या तळ्यावर आता पक्षी जनावर येणार आणि आपण त्यांना मारणार. लहानसा रस्ता होता, त्या रस्त्याच्या कडेला एक झाड आहे, अंगीकारजांचा केलेला आहे. त्या झाडावर तो शिकारी बसला. तो रस्ता व्यवस्थित दिसत नाही याच्याकरता त्या झाडाची पानं तोडीत होता. पान तोडायचा खाली टाकायचा, पान तोडायचा खाली टाकायचा. कर्मनो गहनो गती. ज्या फांदीवर बसला, ज्या झाडावर बसला, त्या झाडाखाली पाल्या पाचोळ्यात झाकलेलं भगवान शिवशंकराची पिंड होती. आणि त्यानं तोडलेली पानं त्या पिंडीवर पडत होते. दिवस होता शिवरात्रीचा. शिवरात्रीचा दिवस होता, शिवरात्रीचा दिवस. आज त्या माणसाचं चरित्र 14 अध्यायापैकी एका अध्यायात चरित्र त्या पारख्याचं. काय खात होत ते? लाभर, चित्र, सशे,
रानडुकर, भेटल ते पक्षी, खडुळी, काही खात होत ते, काही खात होत, हे तर मान्य करावं लागेल. मग असं अखाद्य ते खाती काही खाणारा व्यक्ती आज 14 अध्यायाच्या ग्रंथामध्ये एक अध्याय त्याचं स्वतंत्र चरित्र आहे. 4-2 माळकरी म्हणले आम्हाला हे अध्याय फाडून टाकायचा. त्या बापाची जी आगिरी आहे का सुगड्या, त्या अध्याय फाडायची तुम्ही काय लायकी? कारण भगवान शिवशंकरानं त्याला आपलंसं केलं. शिवलीलामृत नावाच्या ग्रंथामध्ये त्या पारध्याचं चरित्र आहे. जगातला एकही व्यक्ती, एकही तत्व सिद्धांती हे चरित्र नाकारू शकत नाही. का? कारण त्याला जगाच्या मालकानं आपलंसं केलं. कीर्तन मस्त वाटतं बघा. गोड पाहिजे, गोड काय लय कुंभे हाणणार कीर्तन. त्याला नारळ म्या पठ्याचं कीर्तन पाहिलं. अरे तू किती पाहिलं तर काय करशील सुगड्या. तुला तोच राहिलेला रस्ता आहे ना, तुला दुसऱ्याचं काय पाहिजे. अध्याय काढून टाकायची ताकद आहे कोणाच सरपंच नाही काढू शकत. का? काशीतल्या मालकानं आपलं असं प्रमाण दिलं की वैकुंठवासी नथुराम बाबा म्हणायची कोटीची नोट. एक जणाला गाणंच म्हणलं ढगायला लागली कळ. असं कस काय ते म्हणा हेच पाच होत सुगड्या असं म्हणत असते तरी नालाय का. प्रमाण म्हणत आहे प्रमाण. हे बोरात चालू होती.
वरात मला वाटते बाळून पोरायचेच असतात ना ते झाली ना. वरातीची सुरुवात गावातल्या ग्रामदेवतेपासून असते. मारुतीरायाचं दर्शन घेत असतो नवरदेव नवरी, मग बैलगाडीत बसायचं आणि गावात वानल्याचा कार्यक्रम असतो तो, त्याच्या खाली कुंकू देत असते तुम्हाला. पण अजून लईच केला वरातीचा अर्थ कळलाच नाही. बुटानच काढीन मारुतीचं दर्शन घेताना. त्यामुळे काय तो बुट का नाही काढला, काय नाही म्हणजे मारुतीला बुटा सगळंच जात असते, त्याला सांगायचा आदर होतो तो यासारखा. आता मी बाकीच्या लोकांसारखा झालोय, ध्यानात ठेव. सोमळ्या जगातल्या 1 नंबरच्या गुंडाच्या दाढी मिशा त्यानं दुपारा जाळ्यात रे. दुपारा जाळ्यात, दुपारा दुपारा दुपारा. तू पाय हाणायला किती टाइम लागेल त्याला? इतकी टाकला असं बर काय काय डोंगर बिल गेलं नाही रे. पहिल्यापासूनच पद्धती बुट घालून तुला डिपर तासाच्या बुटाला हाणायला पाहिजे डांगरा. जरा बस जाईल शास्त्र सांगणार, पण लोकायचा बी काय दोष आहे? आमची बी असं काही सांगणच ना. वक्त्यानं सांगायचं लोकायला, वक्त्याचा दोष असतो. लोकांचा काय दोष आहे? लोक तर ऐकत येत आपण सांगितलं. आता ज्याचं लग्न राहिले ते बरोबर आता बुट काढून दर्शन घेणार. त्याला माहिती गेगावचा बाळा आपल्या इथं बोंबलला, मग जरी नाही ऐकलं तर त्याला पक्क मला शेंदूर लावून बसलेलं हे फार अधिकारी. हो, रावणाची बेबी फोडली तर येत तर फोडायला किती टाइम लागेल त्याला? तिथून सुरुवात असते वराती. हल्ली वरातीमध्ये बँड असते, बँड हे रण वाजते. मी त्या दिवशी पण सांगितलं होतं मांड्या, बँड हे रण वाद्य, लग्नात वाद्य हे मंगल वाद्य असते. बँड हे रक्त उसळणारं वाद्य, आणि लग्नात रक्त उसळून एकमेकाला हाणामाऱ्या करायच्यात का? लग्नात हे मंगल वाद्य वाजलं पाहिजे. मंगल आजही मोठ्या मोठ्या लग्नांमध्ये वराडी मंडपात जात असताना बाजूला मंगल चौघडा वाजत असतो. चौघडा आता काही काहीच्या लग्नात पालखी पारात काहीच्या ताशे आहे. आता ज्याच्या लग्नातच पारात पालखी त्याचा संसार तर तवाच पालखी. हे आता ज्याचा त्याचा विषय झाला, काय वाजवायचं त्याला ठरवायचं. पण लग्नामध्ये सूर सनई चौघडा असावा. आणि तुम्हाला मी नेहमी सांगतो, याबाबत चांगलं करण्यासाठी धमक लागते. चांगलं करण्यासाठी धमक लागते, धमक. आणि वाईट करण्यासाठी एकच सोडायचं, फक्त लाज. आणि बिनलाजाला लाजच नाही तर लाज सोडली काय धरली काय त्याचा विषय नाही. पण चांगलं करण्यासाठी धमक लागते. चांगलं म्हणण्यासाठी पण धमक लागते. उदाहरणार्थ एखाद्या महाराजानं बाळू कीर्तन केलं, तू जर म्हणला कायच कीर्तन खास केलं, कायच कीर्तन खास केलं, तर बाळू तुला पुढचा इच्छेने अभंग कोणता घातला होता? बाळू कीर्तन चांगलं झालं म्हणायला अभ्यास लागतो. एक जण म्हणला काय कीर्तन मोखरवाणी केलं. कसं केलं? अरे मी कशाला जीभ खराब करू, इतकं मोखरवाणी ते महाराज बोललं की मी तुला बोलूच शकत नाही. वाईट म्हणायला आकलीची गरजच नाही. चांगलं म्हणण्यासाठी अक्कल लागते, चांगलं करण्यासाठी धमक लागते. केळी लावायला चांगलंच रान लागली, कपाळा लावता त्यात केळी. अगा रंभापत्र तरी पाय ते सुक्षेत्र बोलते निज सोय का कृषी कर्माची आई तर सोय रंभा पळे का? रंभा म्हणजे केळी. केळी लावण्यासाठी कुठेही कसं पात्रच लागते गोड, तसं काही गोष्टी चांगल्या करत असताना धमक लागते. सूरस नाही चौघडा. तेव्हा असं एकच क्षेत्र आहे फक्त परमार्थ, इथं कोणी नाचा. असं एकमेव क्षेत्र आहे परमार्थ, इथं कोणी नाचा. तरण्यानं नाचा, बाल्य अवस्थेत नाचा, म्हातारपणात नाचा, कुठेही नाचा. बाकीच्या ठिकाणी नाचण्यासाठी शास्त्र सांगितलं. शास्त्र आहे त्याच्यासाठी शास्त्र.
युद्धात नाचण्याचा एक निनाद आहे. निनाद युद्धात नाचत असतात. काय नावाचं वाद्य वाजते? तोरण नावाचं वाद्य वाजते. वाद्याचे 9 प्रकार युद्धामध्ये. ह्या वाद्य वाजत असताना त्याच्या तानात वाजणारा नाचत असतो. त्याच्या इतक्या नादात नाचत असतो की त्याचं हृदय उसळत असतं आणि तो आवाज सुराच्या अंगावर पडला की त्याचं रक्त उसळत असते. मग भीष्माचार्य इतकी उसळत होते की त्याच्या कपाळाचा घाम पडला की त्याची मोती तयार होत होते. अशी शूर लोक होते. तिथं वाजायची वाद्य असते. आता ही वरात चालली सूर सर एक चौघडा वाजायला. अंगीकार ज्यांचा केला नारायण चिमुकली लेकर नाचत होती. ओष्टाम नैवम रोमहा ओष्टाम नैवम रोमहा तत्यम बांध्य अवस्था नृत्यम अवस्थिती. ज्याच्या ओठावर मिशीत नाही नाचत होती. आणि एक ते वरातीमध्ये असा प्रोग्राम असतो ज्याच्या दारात वरात गेली त्या बाईने नवरीला हळद कुंकू द्यायचं, नवरदेवाला उभं कुंकू लावायचं, त्याच्या हातावर साखर द्यायची, करदुरा सुपारी द्यायची, असा प्रोग्राम असतो. आणि बायकायला नाद असतो, नाव विचारायचं. सांग बाई नाव. मला असं वाटतं हे येडेपणाचं काम आहे. कोण्या बाईनं नवरदेवाला नाव विचारायचं. नवरीला नाव कशाला विचारे? हे बाबा तुला माहित आहे तू ह्या गावात नाही. नवरी कोणाचं नाव घेणार आहे? नवरदेवाचं. नवरदेव कुठला आहे? नवरदेवाला नाव विचारा. वरा पूज्यते भयू सर्व इंद्रियाची सोय नाम पुसणे पहाय भार्येचे हो. इतिहासाला लिहिलं का? त्याची अक्कल नदीला गेली त्याला लिहिलंय. अधिकारी लोकांचं वाक्य तू त्याला विचारलं काय नाव आहे? तिला विचारली नाव काय? ती पण पुलवान घराण्याची मुलगी असते. ती अशी त्यापैकी करीत नाही. याला नाव विचारलं काय नाव? चुटकी. नाव मी काही फारी हे नाही करावं ना. तू झाल्या नाव मी सांगत देतो. नाही म्हणले नाव म्हणले आणखी ट्विन. तिला आखरीचा काद आहे का? ती नाव तुझी. आमच्या मित्राला पोरगी झाली बारशाला मला बोललं मला आहेर केला. मी म्हणलं याला पोरगी झाली आहेर केला आता नाव विचारावं. मी हातावर दिली काय नाव? चुटकी. मी म्हणलं काय नाव असं रमलं. म्हणलं चल अंगावर होतं पेटायचं. काय नाव म्हणलं? चुटकी. चल अशी कुठे नाव असते ती. नवरदेव फेकून दिल्यावर नाव घेतो. नवऱ्या हिशोबात नाव घेतात जुन्या काळातल्या. मी आताच्या नवऱ्याचं ऐकलं नाही. पहिलं लग्न लावायचो त्याच्यामुळे सगळं माहिती. चुनचुन चुन्यात बसले मेन्यात अंगावटीत इंदुरी मुठीत रावसाहेब बसले दाटीत तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत. फार सुंदर. औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयाची मूर्त सकारामने बसले पूजेला मिले ते तीर्थ. काय नाव काय? नवरदेवाला म्हणलं की नाव. म्हणलं आता तेलाची बाटली अंतर खोल सारे झाले सुन्मुख झाले आता तरी बोल. घरी बोलन ना तो बेल पाडणारे बोल बोलू तुला ताप घेऊ नको. अंगावर अंगून फिरी ती तुझा दम धर. आणि हल्ली नाव आल्या बकीटात बकीट स्टीलचं बकीट. मुकुंदरावचं नाव ऐकायला 70 रुपये तिकीट. हो बस स्टँडला झोपलेला आहे. काय त्याचं नाव ऐकायला. चांदीची सायकल सोन्याच्या तारा. अण्णासाहेब आले फिरून तर ही पिशिंग घालते वारा. हो ग्रामपंचायतचा सदस्य नाही तुला ही पिशिंग वारा घालत असते. नावाचा नाच सगळं. आमची देखा किंवा त्या नाव दे घ्यायचं नसते. 12 रुपये की गाडी 15 रुपये को घोडो थाका झुंबरदार मारो पीछा नाही छोड. घोडो तो मारायचा. अशी 200-300 पाठ शिकायची तुम्हाला.
माऊलीच ते ट्युशन घेऊ आपण 2 तासांचं चलू द्यायचा. साखर तुटायची बायकायची तिला नाव विचार वरात सांग. वरात एका दारात आली. त्या दारात एक 22 वर्षाचा तरुण आहे. पान मुसमुसीत बांधा, टवटवीत चेहरा. त्याने ती वरात पाहिली. त्या नवरदेवाच्या हातात हात देत होते, त्याला लग्नाच्या शुभेच्छा देत होते. त्यानं तो प्रसंग पाहिला. आतमध्ये गेला उकळीकर बाबा. त्यानं खाली अंथरून टाकलं, अंगावर एक पांघरून घेतलं. 3 दिवस उठलाच नाही. ह्या मुलाचे वडील नवरदेवाकडे कामाला होते. अंगीकार ज्यांचा केला नारायण देवानं स्वीकार केला बघा. आणि मग मुलाचे वडील कामाला गेले. मुलाच्या आजोबांनी विचारलं, त्या नवरदेवाच्या आजोबांनी, काय भाऊ जरा चेहरा तुमचा नाराज आहे? जी मालक. आदरवाची बोलायची त्या काळातली माणसं थोडासा आवाज मालक गेली 2-3 दिवस झालं पोरग झोपलंय तर उठच नाही. पाणी पिलं नाही, जेवण केलं नाही, उठलंच नाही. पडू नये का जागेवर. काय दुखतंय तर सांगत आहे. त्या नवरदेवाच्या आजोबा गळ्यात अशी मोठी माळ, 75 तोळ्याचा श्री वीरभद्र पटका. पालपूर होतं पहिलं श्री वीरभद्र, 75 तोळ्याचा पटका. म्हटल्याची घोळ अशी गाल धष्टपुष्ट माथाला त्या काळातलं. टाक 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 आकड्याची काठी केली, गळ्याच्या गिरी आली. मानाखाली हात घातला. बाळा, अरे का झोपतोस रे? काय राग करायचा? एखादा माणूस जर आपल्याला वाईट मानला असेल तर त्याच्यामुळे कोण फाशी घ्यायची? एखादा व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल, एखाद्या व्यक्तीचा आपल्याला त्रास होत असेल तर त्याच्यामुळे कोण पाण्यात उडी टाकायची? आपल्यासाठी जगाचा बाप समजते, त्याचा त्याग करावा आपण आपल्या जीवनात. पण जीवाचा का त्याग करायचा? वालकरी वापर आहे. मानाखाली हात घातला सांगितलं का? आणि एवढा मोठा कलावान तू. याच तर दुःख आहे. म्हणजे मला काय दुःख आहे? देवानं मला शरीर सुंदर दिलं, पण या शरीरामध्ये एक दुर्गुण दिला. काय दिला? मला पुरुषार्थ दिला नाही. पुरुषार्थ नाही या शब्दाचा अर्थ तो क्लिंब होता. या शब्दाचा अर्थ तो नपुसक होता. आणि म्हणून दादा, तुमच्या नातवाची जर थाटात लग्न आली, थाटात वरात झाली, ती वरात माझी होऊ शकत नाही. मला विटेवरच्या मालकाने का असा जन्म दिला असेल? आतापर्यंत माईला आणि बापाला माहितच नव्हतं. ऐकल्याबरोबर माई विरोधात गेली. पाप्या, लांछनच आमच्या कुळाला. काय पाप केलं तुझ्यासारखा हलकट आमच्या पोटी जन्माला आला? बाबानं सांगितलं, समाजाचं नाव घातलंस नालाय का? आमच्या कुळात जन्माला आलास. घरी आलेल्या वारकऱ्यांनी पाठ थापटिली, सांत्वन केलं, काळजी करू नकोस. हे किती जरी विरोधात केले तर जाऊ दे, पण विटेवरचा मालक तुला आपलंसं म्हणेल. कसं म्हणेल? म्हणे दादा, जिनं जन्म दिलाय ती माई विरोधात आहे. ज्यानं लहानाचं मोठं केलं, आतापर्यंत दिशा दाखवली तर बाप विरोधात आहे. आणि समाज मला आपलंसं कसं म्हणेल? तुला माझ्यावर विश्वास आहे का? तू जीव द्यायला तरी काय हरकत नाही, पण तुला कल्याण करायचं असेल तर माझा ऐक. जगाचा मालक तुला आपलंसं करील, जगाचा मालक तुझा अंगीकार करील. आणि विटेवरच्या मालकाने एकदा तुझा अंगीकार केला की तुझं काम संपलं. खालची किती बोंबलू दे म्हणजे काय ताण घेऊ नको, पण करू काय? माझ्यासोबत सकाळच्या आणि संध्याकाळच्या भजनात येत जाईल. सुधार भजन. पण भजन सुरू केल्यावर लोक कोणते धड होती? कुठंच किंमत नाही म्हणून तिथे चाललाय. आणि त्याचंही खोटं नाही, लोकांचंही खोटं नाही. 2-3% हाकलून दिलेले नालायकेच्यात आलेत म्हणून परमार्थाला गाल मोठी.
अभ्यास कमी असला तरी चालेल, कैलास स्वर कमी असला तरी चालेल, पाठांतर कमी असलं तरी चालेल, पण ज्ञानोबा तुकोबारायचं नाव घालायची दुर्बुद्धी अंत जरी झाला तू चतुर शहाणा शुद्धाचरणा पण आचरण खराब करू नको. संप्रदायात फक्त आचरणाला किंमत आहे. तुमच्या पत्रिकेवर फोटो येतो वैकुंठवासी एक कोकळीकर बाबा म्हणून उत्तम महाराज. सांगा बरं परिसरातला एखाद्या व्यक्तीने हात वरी करावर त्या व्यक्तीचा दोष काढावा तुम्ही. इतका चांगला व्यक्ती, इतका चांगला व्यक्ती आज नाव निघतं का नाही? काय व्यक्ती. मी एकदा एका काय मागच्या वेळेस सांगतो, मी एकदा कीर्तनाला चाललो आणि त्या गावात कुणीतरी माणूस जात राहिला. नदीलाच उपरनं गुंडाळून तिथं धोतर पटका गिटका वला करून चट पिळून पिळून मग तिथंच वागला माझ्या कीर्तनाला हजर. म्हणून तुम्ही तर नदीत होते. म्हणजे मी माती करून आलो. काय वागणं, काय आचरण, काय अधिकार. आमच्या घरी बायकोच्या प्रकरण का थोतर पुशीन माऊलीच्या घरी आल्यावर कोणी जायला पाहिजे. नाटक नाही तेव्हा नाटक नाटकाच म्हणत तर परमार्थात कशी नाटक जमतील. आमची इथला एक माणूस रामायणामध्ये मारुती झाला. 113 किलो वजन होतं त्याचं आणि त्यानं मारुतीचं पार्ट घेतलं. आता मारुतीचं पार्ट करायला काय लागतं? त्याच्या बायकोची गुलाबी साडी अर्धी फाडी, त्याची लंगोटी केली आणि अर्ध्याची शेपूट केली. गुलाबी शेपूट असा मारुती दिसू लागला. अख्ख्या रामायणात मारुतीकडे सगळे लोक पाहू लागले. होतोच कसं का मोठ्या नाशी फळावली तोंडन ते सगळ्या नाटकात मारुतीची एक नंबर. रांगत नाटकारण पूर्ण पळत आलं. कालच म्हणलं दादा आईला परळीत गेले आणि सीझर करायचं 50,000 मध्ये डॉक्टर पाहिजे. घेतली मारुतीची शेपूट उपसून मला त्या 50,000 बंडल घेऊन दवाखान्यात. नाटकात नाटक सहन होत नाही, परमार्थात नाटक जमत असते का? लोक ऐकायचे नाटक एकूण काय लावते एकूण काय लावते. रामकृष्ण हरी अंधारात कान्या सोडी तू. हो रामकृष्ण हरी हरभर गावावर उपटी दुसऱ्याच. रामकृष्ण हरी गेलं हरभर येतो तो रामकृष्ण हरी. विठ्ठल श्री विठ्ठल, हो श्री विठ्ठल रामकृष्ण हरी हरभर येतच का सगळं. दंबई चालत नाही. ट्रॅफिक सदाचार पाहिजे संप्रदाय. भजन नाव ठेवत होते. सांगणाऱ्याने सांगितलं ऐकू नकोस कोणाचं. एके दिवशी ज्याला भजनाला लावलं ते व्यक्ती थकला. डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं बाळा मी सांगतो ते कडेला नाही. पंढरपुरातला मालक तुला आपलंच करीन आणि 4-2 दिवसांनी ती मात्र जात राहील. वृत्ती पावली. माथ्याला वृत्ती पावल्याच्या नंतर लोकांना संधी झाली याला बोलायची. पहिल्या वृत्ती सारखं चालत होता. मंदिरात 2 टायमाचं भजन केलं. कालांतरानं हाही वृत्ती पावला. हा व्यक्ती वृत्ती पावला. पण वृत्ती पावल्याच्या नंतर जागा कुठे भेटली? तिने एक वैकुंठात खुर्ची भेटली. ज्या म्हाताऱ्याने याला मार्ग दाखिलता
त्याच्या खुर्चीच्या बाजूला याला जागा भेटली. कारण का मिठी मारली वा काय सांगितलं तुला मी केला नाही पंढरपुरातल्या मालकाला काय सिद्ध मालकाला तुझी किंमतचीच पाय तुला वैकुंठात जागा भेटली. पण त्याची शंका होती. ते म्हणे मालक मी वैकुंठात आलो तुम्हाला माहिती आहे, मी वैकुंठात आलो मला माहिती आहे, पण खालचे तर 2-2 हाताने बोंबलायचे खालचे बोंबलायचे ना. त्या म्हाताऱ्याच्या डोळ्याला टस पाणी आलं. ते म्हणलं खालचे आता तुझ्या विरोधात बोंबलणार नाही, तू नाव घेऊन बोंबलं ते सकाळच्या काकड्यात. सांगा इथं बसलेले जे काकडा मंदारी माणसं एखाद्याची ताकद अभंग बाजूला काढायची आहे महाराष्ट्रात एखाद्याची कोणाची माय व्याधी काय कोणाची माय व्याधी जेणे जिंकिता जगला आनंद कंद माऊली अशी कोणाची माय व्याधी की जगाच्या माईने ज्याला आपलं सकेल आहे. माईनं बापानं वारीत टाकलेलं पोरग आज सकाळच्या काकड्यात त्याचं नाव आहे का पंढरपुरात त्या मालकानं अंगीकार केलाय. अंगीकार ज्यांचा केला नारायणे ही तुम्ही आम्ही निंदे समजणारी लोक होती ना. निंदेती ही तेने वंदे की दुसऱ्या कडव्यात यादीत दिली
3 लोकांची यादी दिली. अजामेळ भिल्लीनी तारेली कुंटीनी प्रत्यक्ष पुराणी वंदे केली. प्रत्यक्ष गिरगावकर नाही, प्रत्यक्ष कैलास बुवा नाही, प्रत्यक्ष अण्णा नाही, प्रत्यक्ष आसाराम नाही, प्रत्यक्ष उतरेश्वर बुवा नाही, प्रत्यक्ष पुराणी वंदे कशाला पाहिजे मिळाचा. पण आमची लोक काही काहीला सांगताना ब्रेक लाईन तुटलेल्या गाड्या कशा उभ्या राहत नाही तशी जरा पास कळले बोल तो आज्या मेळ्या या तू का पाळलेल्या हालेचं नाव घ्यायला आज्या मेळ म्हणून का काय सुनलंय. कोण आहे आज्या मेळ? त्या काळातला याज्ञिकी पूर्ण असलेला ब्राह्मण. हो शास्त्र करतल वेद करतल पुराण करतल असा अधिकार तत्वातला अग्निहोत्री दशग्रंथी ब्राह्मण. काम चुकलं. काय काम चुकलं? तेव्हा शुंभ किती जरी मस्त काढला तर बोकड्या म्हणायचंच नाही मी त्याची पाहतो. बोकड्याला शिंग हातात होते ते मला नाही मी त्याची दाखवतो. तू गेला आहेस का काय? बोकड्याला शिवाजी कशी दाखवते आणि काय पाहतो तू त्याची? म्हणून काही गोष्टी आपोआपल्या जागेवर जो तो व्यक्ती सिद्ध असतो त्याला बाकीच्या ठिकाणी हिचकायचं नाही. तिथं थोडस आजगळाचं इथं चुकलं. एक नालायक आपल्या बायकोला मारित होता आणि सहज आज्या मेळ्यानं सांगितलं कौन मारायला. तुला काय करायचं इतकं म्हणल्यावर गपचीप बसा. तशीच पडशी माली खाली घेतली तिथंच बसली माली. ते मारून मारून बाहेर गेलं. त्याच्या बायकोन म्हणलं काय ग बाई किती मारतय तरी तू याच्या जवळ राहते. इथं मुख्य चुकलं. मग ती म्हणजे जाऊ कुठं? आज्या मेळ्यानं सांगितलं माझ्या घरी द्रव्य फार आहे म्हणजे संपत्ती खूप आहे. मी तुला मुलगी म्हणून घरी येईल. 4.5 श्लोकाने वाचा भागवतात. उतरेश्वर बुवा आता हल्ली भागवतात त्यांनी केलं गौतम ऋषी वाचलं. मीच जाणार आहे त्याचं भागवत ऐकायला. लेख म्हणून घरी येतो पण स्वभाव कसा असतो माहिती का? काही काही गोष्टीत नेल्या पाहिजे. एखाद्याला फुकट जरी त्याला आल्या घरी कसा नाही. तू भजणार गेल्यावर त्याला वळण कोण टाकायचं? रेड्या देत तसे उदार म्हणचं नाही सांगणार पाहिजे. हा रेड्या म्हणजे आले त्याच्या फक्त पुढचं म्हणत नाही कारण या पुढे इतकी माफी माग. काय कामाचं आहे तुझ्या? हत्ती दिला कुंजलते दातृत्वपणे तरी मनभरांना छेकेने कणासाठी भिक्षा पावने दारोदारगा. हत्ती दिला एक जणानं त्याला मनभर धान्य लागते 3 दिवसात मनभर खाता येते आणि तू 5,000 गावासाठी दुसऱ्याची भीक मागायला आणि हत्तीला काय ठेवल? एखादी गोष्ट भेटत असेल ती द्यायची नाही. ज्या लग्न केलं नाही त्याला 15 साड्या दिल्या. देवाला बरं झालेल्या कोणा विषय काय गरज आहे तुला फुकट करून शेंडी वळवत? काय गरजच नाही ना. चल म्हणले माझ्या घरी मुलगी म्हणून न्यायला हरकत नाही. दूध पाजायचं एखाद्या गरीबाला पाजा. एखादी बाई बाळा दूध झाली तर तिला नेऊन द्या. सरकार कशाला पाजायचं? ही जाणून बुजून कोण होती माहिती माझ्या वेळेला तुझी पण खरेदी. आणि मगाशी तुम्हाला बोलून गेलो का मूळ स्वभाव जात नसतो. आज्या मेळाच्या घरी सगळी पदार्थ गावरान तुपातली होती. हिरा कुठे पोचत 9व्या दिवशी पदार्थानं कहर केला आणि 9व्या दिवशी बॉम्बस्फोट झाला. असा बॉम्बस्फोट झाला आज्या मेळाचं काय करावं. आज्या मेळाचं ती म्हणली मला काय म्हणून घरी आणले. दुसऱ्या वेळेचा अर्थ समजा की लोक बंदी केली पुराण. मुलगी म्हणली हे तुमच्या डोक्याचा प्रश्न आहे.
याच्यासाठी नाही आली. असं जगात प्रेम लावणारे लोक खूप आहेत. मी तुमच्या संपत्तीकडे बघून तुम्हाला पती म्हणून आले. टवळींची कुठली याच्यामध्ये काय सुविधा नाही. मला शेरीविषयी माझ्या 2 अडीचशे 2-3 देऊ का? केदारी बाबा कशी कशाला द्यायचं मूर्ख कुठली वेळी कुठली याच्यामध्ये काय म्हणणार. ती म्हणली हे तुमच्या शिव्या तुमच्या कशी राहत्या. मला जर काढून दिलं तर ओरडून सांगते लोकांना ममा अष्टमात्रो दिनत्रयी निशी संगकारे भयू रतना निशी सोय मज सवेगा. 8 दिवसापासून माझ्याशी संग केलाय. अरे बापरे म्हणजे सगळं काम घरी ठेवत समाज नाव ठेवलाय वाईट टाकायला आणि काढून ठेवत अख्ख्या जगात बोंबलून सांगायला माझ्या संग केला का. अजामिळ पाप राशी अनंत पापाच्या राशी. मला महाराज इतकं चुकलं त्याला वाईट का नाही म्हणा. अरे मागचा ऐक जाईल सोमल्या वरण लागलं पुढे लगेच म्हणतो लगेच करत तो तुझ्या बापाचे पित्र घातले नाही. आली असेल काही अडचण उडाला असेल वरण शिडीन देवा माणूस पुढे काऊन ताण घ्यायला तू माणसं लगेच खाल्या करायला सुरुवात करते. अजामिळ या विषयी शिरतला मागच्या जन्मात कर्म होतं हे मला सांगायची गरज नाही पण हात सोडून म्हणून सांगतो. मागच्या जन्मात अजामिळ संन्याशी उग्र संन्याशी दंडी संन्याशी 10 आखाड्याचे 10 नियम आहेत त्याच्यापैकी 1 आखाड्याचा संन्याशी. आणि संन्याशी असताना हिमालयाला प्रदक्षिणा करत होते आणि हिमालयाला प्रदक्षिणा करत असताना थंडीनं गारठ आणि शरीर आखून खाली होतं. अंगावर गोडभर कपडा शरीर फक्त 1 रुद्राक्ष खाली येऊन पडला संन्याशी. त्या रस्त्याने 80-85 वर्षाचा एक वयस्कर माणूस आणि त्याची देवांगणे समान तरुण असणारी कन्या दोघ जण अंगावर मखमली कपडे वगैरे अंग झाकून हिमालयाला प्रदक्षिणा करीत होते. वडिलाला डोळे नव्हते. मुलीनं सांगितलं महात्मा पडला असेल का. त्याच्या फक्त डोक्यातल्या शेंडीमध्ये 1 रुद्राक्ष बाकी पुढे डोक्याला केस नाही. थोडीशी शेंडी त्याच्यात रुद्राक्ष बांधलेला आहे बाकी अंगावर कपडे नाही. वडील जवळ गेले नाडी परीक्षा केली. मुलीला सांगितलं बाई हा साधू आहे हा दंडी संन्यासी हा जिवंत आहे फक्त याला गरमी पाहिजे. बापाच्या ब्रह्मनुमृतलं पाणी घेतलं संकल्प सोडला आणि त्या संन्याशाला भाऊ मानलं. त्याच्या बाजूला निद्रा केली आणि 1 शाल दोघांत पांघरली. ह्या शालीनं त्याच्या अंगातील थंडी निघून गेली. तो संन्याशी जागा झाला. चांदण्याचा प्रकाश कमलुंडू बाजूला होता. कमलुंडूचं पाणी हातात घेतलं आणि शाप द्यायला पापीनी माझ्यासारख्या संन्याशाचं चारित्र्य भ्रष्ट करत होतीस तुला पुढचा जन्म वेशीचा भेटेल. तिने सगळं ऐकलं. बाप बाजूलाच बसले. वडिलांचं दर्शन घेतलं. बापानं सांगितलं माय ज्या संन्याशाला तू जीवदान दिलंस कोटी यज्ञ केल्याचं पुण्य तुझ्या पत्रात आहे. त्या संन्याशाला तू भाऊ मानलं. जिथं संकल्प सोडास त्या ठिकाणी संकल्पाचा तो संकल्पाचं झाड उगले. पण संन्याशाच्या अंतःकरणात गैरसमज निर्माण झाले. तू त्याला सोडू नकोस जा. बापाचं कमलुंडू घेतला आणि संन्याशाच्या पुढे म्हणजे मी तुझ्याकडे आलेच नाही फक्त तुला जॉब विचारायला आले तुम्हाला शाप कशा करता देणार. अगं पापीने मला भ्रष्ट करत होतीस अद्याप नाही दादा. मी तुला भाऊ मानले. तुझ्या बाजूला मी निद्रा केली. एका धुतल्या तांदळासारखी निर्मळ मी आहे पण तुम्हाला वेशावशी म्हणून शाप दिला. लक्षात ठेव तुझ्यासारख्या दंडी संन्याशाचा शाप खोटा जाणार नाही. मी निश्चित वेशा होणार पण अपराध नसताना मला शाप दिलास म्हणून मी तुला शाप देते. तुझ्या शापाने मी वेशावणार पण त्या वेशी सोबत दूरच होणार. म्हणून मागच्या जन्मातला संन्याशी पुढच्या जन्मात अजामिळ झाला आणि या वेशी शिरत झाला. काम चुकलं पुढच्या जन्मात. उदाहरण त्या निघून गेल्या. एक शेवटचा पुत्र जवळ ठेवला. काय करावं याच नाव नारायण ठेवा. जेवला का नारायणा उठला का नारायणा बसला का नारायणा पाणी देणार आहे ना औषध देणार आहे ना कुठं चालला नारायणा कुठे नारायणा हे घेणार आहे ना हे तिकडे ठेवणार आहे ना. शेवटच्या टप्प्यात पुत्राची आमिषे नारायण भोगी निमित्तानं का होत नाही. मुलाच्या निमित्तानं देवाचं नाव तोंडाला येत होतं. मग अनाथाच्या नाथे जगाच्या मालकाने अजामिळाला विमानात घातलं पण ताकद
भजनाची आजा मेळा दिल्ली तारे रावणासारखं वागायले मला म्हणजे रावण असतो ना नाव मावली 11 वाजले ना काय का नाही आजा मेळ काय आजा मेळ पण आज त्याचं पुराणात ना ऋषी मुनींचा यज्ञ चालू माऊली एक पोरा सांगतो असे लोक बसते तो काय देत म्हणून कोबर का नाही तेव्हा शहाण्या बाईने वरण शिजल्यावर गॅस बंद करायला पाहिजे आपला बांधायला जाऊ टाकला सरकतो पुढे थोडस चला यज्ञ चालू यज्ञ आणि यज्ञ चालू असताना इतका परिसर गोड त्या यज्ञामध्ये ऋषी मुनी योगी जपी तपी संन्यासी अनुरागी अशी मोठमोठी लोक होती महान तपस्वी यज्ञ चालू आहे असं एका बाईला कळालं तिचं नाव शबरी आजामीर भिल्ली म्हणजे शबरी म्हणजे यज्ञ मतंग ऋषीचं दर्शन घेतलं आणि सांगितलं गुरुदेव त्या यज्ञात तुम्ही जाणार हो मग जिथं यज्ञ होणार ती जागा मी झाडून येते हो स्वच्छतेचं काम शेबरीने केलं कितीतरी वर्ष मतंगाचा आश्रम धारा शेबरीने तेव्हा तसा माणूस मोठा होतच नाही कुठल्याही गोष्टीत माणसाला उंच जाण्यासाठी 22 तत्व लागते एक पहिलं तत्व लागतं प्रारब्ध दुसरं तत्व लागतं वंशाची कृपा परिसराची कृपा त्या मातीची कृपा साधूची कृपा नाना प्रकारच्या आपल्या क्षेत्रात वरी जायचं असेल तर अक्षराची कृपा ग्रंथाची कृपा
शास्त्राची कृपा, वेदाची कृपा, पुराणाची कृपा, ऋषीमुनींची कृपा. त्याच्याशिवाय माणूस मोठा होत नसतो. त्याच्या पाठीमागे काहीतरी बोधे असतात. मी मन आश्रम घालण्यासाठी जाते. आता झाडणी घेतली. शबरी रस्त्यानं चलत असताना सूर्य ढगाच्या आडंगी जात होता. शबरीच्या अंगाचा कधीच घाम निघू द्यायचा नाही. हे जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्यानं लक्षात घेतलं की हिला त्रास द्यायचा नाही, त्रास द्यायचा नाही. त्या तिथे अधिकारी किती असेल कल्पना करा. सहज विचार करा, काय अधिकारी असेल, किती अधिकारी, किती बेजारीत आपण 8 दिवसात गारव्यानं सगळे लोक म्हणाले देवा ऊन पडू दिली, ऊन पडू दिली. हरभऱ्याला लागलेली फुलं जळाली. आहे का आपल्या ताकद? आणि तिला घाम निघू नये म्हणून सूर्य ढगाच्या आडवी चलत होता. ह्या काही काही पुराणातल्या कथा ऐकायच्या म्हणजे ह्या गोट्या खेळावर नाही ऐकायच्या. आकलीचे बाण फोडायचे ऐकण्यासाठी, तत्व सांभाळण्यासाठी. काय तत्व असते त्याग असतो एखाद्या गोष्टीचा. त्याग त्याग उघड असतो काही पण. आणि कृपा संपली की मातीत जातो पण माणूस. मी नेहमीच सांगत असतो आसारामला, आसाराम माणसं चाल ऐकून पैसे देत असतील. तुझा आवाज ऐकून पैसे देत असतील, पण दिलेले पैसे पचण्यासाठी सरस्वतीची कृपा लागते. एखाद्या माणसाला चांगलं गाता येत असेल, चांगलं बोलता येत असेल, चांगलं प्रवचन करता येत असेल, चांगलं रामायण सांगता येत असेल, चांगलं भागवत विनायकराव सांगता येत असेल, चांगलं कीर्तन करता येत असेल, चांगला पकवान वाजता येत असेल, तर सरस्वती लक्ष्मीला सांगते गेहं तवा जायते तथामृधी काले शुभय जया रमाललित विष्णवे तदानुपुरुतस्य कार्याणि भरो यद प्रपञ्चानां सुरामतिजाय शुभानुराग परीक्षितेन प्रपंचो रमावल्लभे नवश सांगतात. नवश नावाचं सरस्वती लक्ष्मीला सांगते त्याच्या घरी जाय. आणि ज्या दिवशी त्यानं नियम मोडले त्या दिवशी लक्ष्मी सरस्वती रडून सांगते मेल्याच्या घरून वापसी, मेल्याच्या घरून वापसी. इतका सगळा गोड कारभार असताना जर व्यवस्थित होत नसल तर समजायचं सरस्वतीची कृपा आपल्यावर नाही आणि आपण परमार्थातले नियम सांभाळीत नाही. सोपं हातातल्या बांगड्या आरशात बघायच्याच नाही. बाई आरशात बघू लागली नाही तो तर पुढे जात तुला दिसत्यात ना डोळ्यात, आरशात काय बघायची? हातीची कंकणा दर्पण कासया. दर्पण म्हणजे आरसा बाळू. हातातल्या बांगड्या आरशात बघायचं काम नाही. तुका म्हणे देवावरी का रुसावे, किती पाकिट घरी आणले तरी आल्याला आला मिळत ना असं समजायचं आपलं काहीतरी चुकलंय. आपण काहीतरी नियम मोडाय किंवा आपल्या प्रारब्धाचं गठुडं फार मोठं पापाचं डोक्यावर. 2 बाकीचे सिद्धांत घरी गेले पार तरी गौरव सांगू टाइम संपलाय. झाडून काढायला आली माणूस कसं मोठं होत नाही. झाडून काढायला आल्याबरोबर काही ऋषीने बघितलं त्याच्या जटा धरायला अशी काही ऋषी होते. त्याला वाईट म्हणायची आपली ताकद अधिकारी लोक होते. अनुरागी
केलं का तिचं कुळ बघा कोणतंय लावरं चित्र खाणाऱ्याच्या कुळातील पोरगी कशाला आहे अपवित्र जागा आहे त्याला घ्या तिकडं ती यज्ञाची जागा पवित्र करण्यासाठी 1.5 दिवस मंत्र 1.5 दिवस मंत्र आपण आधी शकल बसल्या देवबाप्पा लगेच शकंदातच शुद्ध करतोय नेत्राच्या मनाई जगराज गाजाय ते पाणी पाणी असं पाठी नसत करते नाही का डोळ्यात पाणी डोळे सगळ्यात अपवित्र असतील काही डोळेच बघत येत नाही त्याच्यामुळे डोळे अपवित्र पाणी खाऊन घेतली माहिती जेवताना आपादोस्तानो पवित्रा अन्नपूर्णे वयंवासा अन्नपूर्णे स्वदेवचम जठरानुतृप्तावसाहाम ममं जठरानुतृप्तावसायाम नैवं यजायते पचनश्रीः यत्पाकेषु निष्पत्ति भवान् दोषाकरद्वयः दोषादृष्टिद्वयो आपाददोषो भयानां जठरानुतृप्तावसम् उदकसिंचनेन भयजयो म्हणून पाण्याचं असं आलं करीत असते एक जण विचार काऊन पाणी फिरी देत म्हणा मुगे आत येऊन म्हणून वारे वा सुमळे म्हणलं तुला मेल्यावर पाराव ठेवा मीठ राहून काही शास्त्र असते उदक सिंचन केलं यज्ञ सुरू झाला यज्ञाच्या 3ऱ्या दिवशी आवर्षण नाही आवर्षण कशाला म्हणायचं पाऊस बंद पडणे याला आवर्षण म्हणतात आवर्षण नाही पण पाणी चालतं पाणीच नाही कुठंच पाणी नाही आता एक सरोवर आहे त्या सरोवराचं पाणी यज्ञ करता आणायचंय पण ते पाणी अशुद्ध झालं बाकीचं आटलं आणि ते अशुद्ध झालं करायचं काय तर त्या प्रांतात ऋषमुख नावाचा पर्वत होता त्या पर्वतावर मतंग नावाचे साधू होते यज्ञाच्या 7व्या दिवशी साधू हजर होणार होते त्याच दिवशी मतंगाच्या आश्रमावर स्वारी केली आणि विचारलं त्या सरोवराचं पाणी खराब झाले आमची रामायण काही वेगवेगळ्या पद्धतीने सांगते आता शेळीचं जितकं तोंड उच तितक्या उच्च तिच्या लहान असते दांडगी शेळी असते हिवराच्या फांदीवर पाय देतील वरचा शेळा हो काही काही शेळ्या तुळशीचीच शेळी हाणायच्या ज्याची त्याची पद्धत आहे सांगण्याची पण मला असं वाटतंय पाहुणी ग्रंथ करावे त्यात मला असं वाटतंय भागवत नावाचा ग्रंथ प्राणाची कीर्तन जय श्री निष्ठेनं करायचे निष्ठेनं नाही भागवताचे 3 आवर्तन निष्ठेनं करायचे निष्ठेनं जर त्याला परिसरानं डावळलं तर मी जीवनभर कीर्तन करणार नाही त्याला डोक्यावर घेऊन नाचणार परिसर डोक्यावर पण निष्ठेनं आवर्तन करायचं एक कथा मुद्देसूद डोक्यात ठेवायची मतंग नावाच्या साधूच्या आश्रमावर गेले पर्याय काय करायचा काही नाही म्हणे माझ्या आश्रमावर जिनं स्वच्छतेची सेवा केली अशी बाई आणा तिचं नाव शबरी आहे म्हणजे आम्ही तिला सुरुवातीला काढून दिली तिला काढून दिल्यामुळे सिंचन केलं भूमी शुद्ध केली आणि मग यज्ञ सुरू केलाय महाराजांना सांगितलं तिला डावलून दिले म्हणूनच पाणी आटले तिला आणावं लागते आता महाराज विनायकराव तिला शोधायला पळायले पण ती पुढे पळायली मतंग नावाच्या साधूला सांगितलं ती हातात येत नाही एक काम करा म्हणजे ती रस्त्यानं जर पुढे पळत असेल तर तिची पावलं तिथून म्हटली तिच्या पायाखालची माती आणा सरोवरात टाकल्याबरोबर सरोवर शुद्ध झालं इतका नामधारकाचा अधिकार मोठा आहे कल्पना करा अहो नाना प्रकारच्या लोकांनी वाईट टाकली आज रामायणातून शबरी जर बाजूला काढली तर 35% रामायण 0 आहे 0 0 0 शून्य रामायण एवढा मोठा अधिकार
आज आम्ही भिल्ली आता राहिला कुंडी एवढा पुरावा सांगतो. तमाशात नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी पण सुंदर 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 आणि सुंदरपणा हे कोणाच्या बापाची जागिरी नाही. डॉक्टरची सुद्धा जागिरी नाही. असा एखादा डॉक्टर आहे का एखाद्या माऊलीच्या पोटात गर्भ असताना त्याला इंजेक्शन दिलं पोरग गोर होते बरे मावळे नाही. आणि जर डॉक्टरच्या हातात लेकरं गोरेच वाचा असतं तर किती डॉक्टर दाखायचे तुम्हाला लेखणी गोरे द्यायला. आहे का आपल्या हाताने आहे का डॉक्टरच्या हातात सांगा. पोरी भाजी तरी डॉक्टरच्या हातात आहे का नाही. पोरी भाजी तरी डॉक्टरच्या हातात आहे का. कन्या सुतो भयजायम यत सौंदर्याना वैद्याम नैवाम सुची वैद्याम वयाना. वैद्य म्हणजे डॉक्टर ज्याला एकही डॉक्टर नाही त्याच्या हातात नाही. उलट उलट वारकरी संप्रदायाने हातात घेतलं. ज्ञानदाने ज्ञानदान केलं असेल तर ब्राह्मण म्हणजे पवित्र बोलणाऱ्या कुळात जन्माला येते. ब्राह्मण जात नाही बरं. ब्राह्मण जात वेगळी. कर्तव्याचा निष्ठता वेगळा. ब्रह्म जाणे ती ही गोष्ट जाणतो त्याला ते म्हणायचं जात वेगळी. जगात एकही जात नाही त्या जातीत माणसं खात नाही. भाकरी नाही म्हणे तुम्ही. आणि जगात एकही जात नाही त्या जातीत मालकरी माणसं नाही. जामदे नावाचं गाव आहे. कृष्णाजी माऊली जायखेडकर म्हणून फार मोठे विद्वान महात्मा होते. 400-500च्या जवळजवळ मालकरी पारधी समाजाची माणसं केली. ते मागे एक महाराज वारले कीर्तन करता करता ते त्या जामदे गावातच वारले. ते पूर्ण गाव पारधी समाजाचे. 450-500 लोक तिथे पारधी समाजाची मालकरी. काय कोणाची जागिरी नाही चांगला आणि वाईट वागण्यासाठी. ते सगळं वरच्या मालकाने ठरवलंय. पण सुंदर होती. वस्त्रदाने सुंदरपणा. वस्त्रदान केलं पण कोणाला वस्त्रदान करायचंय. आपल्या संक्रांतीच्या दिवशी काय करतात माहितीये का. माऊलीच्या घरच्या आल्या, विनायकरावच्या घरच्या आल्या, सरपंचाच्या घरच्या आल्या, अण्णाच्या घरच्या आल्या, चांगल्या चांगल्याच्या घरच्या आल्या. ही खपक्या गुळाची लेकरू. आणि गरीबाच्या घरच्या आल्या की शॅम्पूची पुडी. होडी वशीन होडी. केस नाही आता तुझ्या डोक्याला असं करशील तर होडी वशीन होडी. तुम्हाला 30 गाव पट्ट्या 36 गाव मी काय मागे लागेल. पंढरपुरातल्या मालकाने मला इतकं दिले आता मरुस्तर कुठे भीक मागायचं काम पडत नाही. काय ताण नाही. आणि मी पानछाड्याला सांभाळणार मी नाही. विठाला विठाला बाळूमाधवाची बायको आली की चांदीचं बघू. आसारामची बायको आली की घासणी. प्यारली सोयीन ते हाताला हे दान मिळत असते ते नाही. सत्पात्री दान दिलं पाहिजे. वस्त्राने सुंदर पण कोणाला चंद्रभागेत पिष्ट टाकीतात आपल्या बाया गेले. ती शिकणारी तिथंच कुचकड झालेलं नारळ ती चंद्रभागेत तेच पिसन तेच नारळ हिला टाकलं की तिचा बरे लगेच धरून पाया पडतो तुम्हाला. मरण गेली गावकर सकाळी असं नका वागायचं. किती कीर्तनकार मेल्या सूत्रात आणि तुम्ही पहिली मला गोळी घाला. सगळ्याला सारखं मानलं पाहिजे. पंक्ती प्रपंच केल्याच्या नंतर 8 माणसं मातीत गेले, 14 बायका मातीत गेल्या. पुराण वाचा लक्ष देईल तुमच्या. करायचं नाही. काही काही गोष्टी केल्या ना. उदक दाने सदा सुखी अन्नदाने दृढाशी. तुमच्या सप्त्यात अन्नदान होते. या अन्नदानात ज्याचं सहकार्य झालं त्याच्या घरातल्या लोकांना दृढ आयुष्य मिळत असते. उदक दाने सदा सुखी. पाणी आपल्या इंद्रीचं ओळचं जर कोणी पाणी पित असेल तर सुख प्राप्त होते. महाराजांचा आवडली उतरी शुरुवा एखाद्या गांजा फुक्याने धुतलेली
ताकद त्याच्या पाठीमागे, शास्त्र आहे, शास्त्र त्याच्या पाठीमागे. तेव्हा पैसे दान देत असताना कधी कधी पाप लागते बरं. हो, सर्वांपैकी द्यावे अन्न, द्रव्य पात्र पैसे देत असताना विचारच करायचा. माणसं लय सांगते माझ्याकडे गौशाळा, काय म्हणजे तुका म्हणे दान द्यावेचे अन्य वा वा, तुका म्हणे दान. याच्या पुढचं सांगतो. पात्रेषु शुद्धानि भयन्ति व्याप्ति अनंग भयपति कृतौलनुष्का सुभे काल भव दातव्यनाया यतो काल भव नस्तासुराय अनित्य नित्यं भयन्ति व्याप्ति सुधा काल भव तन्नपद्धति. आपण दिलेलं द्रव्य जर अनाथाई खर्चिलं, पैसे दान दिल्याचं पाप त्याच्या बोकांडीवर बसत असते. धर्माना रुका दान दिला, रुका धर्मानं रुका दान दिला, अख्खा धर्म वैकुंठात स्वर्गात, पण धर्माची 4 बोट नरकात गेली. माशा धरणाऱ्याला रुका दान दिला, त्या रुक्याची रील घेतली आणि जाळं इंगलं, वाचणाऱ्या माशा मरू लागल्या. तितक्या पापामुळे धर्माची 4 बोट नरकात जातील. धर्म धर्म आपण त्याच्या पायाच्या मातीच्या बरोबरीचे नाही. आपल्याला काय बोखांडीवर पडेल, आपल्या मेळ लागेल का? पैसे दान देत असताना हिसाब केला पाहिजे कोणाला द्यायला होत. आपण भाकरी अन्न मात्र कोणाला द्यावे. तुमच्यासारख्याच्या खयावी एक जणांनी जेव्हा येसली तेव्हा असं होतं, पुढाऱ्याची महाराजाची मिनिटं मोठली असते. मोठ्या माणसाच्या खयावर तुमच्यासारख्याच्या जेव्हा येसली एक जणानं अन्न त्याच्या 2 भाकरी केल्या आणि दारात कुत्री आली. कुत्रीनं 2-4 पिले दिले, पोट पाठीत गेले. अर्धी भाकरी कुत्रीला टाकली. कुत्री भाकरी खात असताना तितक्या टाकणाऱ्याच्या कुत्रीच्या मनातून मुंगस गेलं. ज्याला अर्धी भाकर टाकली का त्याच्या आणि कुत्रीच्या मनातून मुंगस गेलं तर मुर्दात मुंगसाचा अर्धा अंश सोन्याचं झालं. काय दानाचं महत्व असतं अन्नदानाचं. अन्नदान कोणालाही करा, तुमचा हातो काय विरोध करणाऱ्याला जरी तुमची भाकरी खाल्ली पुत्रांना शाप देईल, पण त्याचा अंतकरण आशीर्वाद देत असते. म्हणून तर पंढरपुरातल्या मालकानं 8व्या अवतारात पांडवाच्या यज्ञात उष्टे पात्र उचलले. तो उचिष्टे कार्य धर्माग्री अगोदर हा बंद घेतला होता असं माता लक्षात आलं. मांडव्याला ब्रह्मांड उतरंडी ज्याचे निश्चय घरी तो उचिष्टे कार्य धर्माग्री हेचा बंद होता. म्हणून पात्र उचलले मालकानं, कारण आशीर्वाद हा पात्रावर पडत असतो. पात्रावर अंगुली भय जाते आशीर्वचन हो जाते. तिथे मी 2-3 श्लोक सांगितले होते, वेळ झाली ना, ठीक आहे ना. म्हणून अन्नदान कोणालाही करा, पैसा देत असताना मात्र ठीक आहे. आपण दिलेला पैसा जर कुठच्यानं दारू पिली घरी जर बायकोला मारलं तर पैसे दान देण्याच्या बाबांनी पाप. म्हणून आपण दिलेले पैसे सत्पात्री गेले पाहिजे. माझ्याकडे गौशाळा आहे, तू माईला सांभाळीनं गाईला कसा सांभाळशील तुला ही तर विचार केला पाहिजे ना. अवस्था माणसं बुद्धी दिली देवाला. ती रस्त्यावर चालत असताना जर सापडली नाही तिच्या पायाखालची माती आणा, सरळ टाकल्याबरोबर सरळ सुद्धा रावलं चित्र खाणाराची पोरगी. आज रामायणामध्ये हातल्या हे चाललं होतं. ती कोणती सुंदर होती, सुंदर, अति सुंदर. सुंदरपणा कोणाच्या बापाची जागी नाही. त्या काळात ते राजे महाराज त्रस्त झाले, पण तिने लक्षात घेतलं आपल्या आईचं जीवन मातीत गेलं, आता आपलं मातीत जाता कामाने मनात राहिली. आणि त्या रस्त्याने ज्ञानोबाराची भेट झाली. वेगात सांगतो, पायावर डोकं ठेवलं. बरेच महाराज तिला पकडायला गेले, महाराजाचं सोंग घेऊन, पण तिला सोंगळे लोक लक्षात आले. सोंगळ्या महाराज सीताला कळालं नाही, पण हिला कळालं. सीता जगाच्या मालकाची पत्नी होती. रावण खोटा महाराज होता, खरा महाराज नव्हता, पण सीतेला कळाला नाही. पण ही वारांगणीची कन्या, तमाशात नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी, पण हिला खरे महाराज कळाली. ज्ञानोबाराकडे बघायची, सूर्याकडे बघायची. सूर्याच्या प्रकाशाचं तेज तिच्या लक्षात आलं, ज्ञानोबाराचं तेज लक्षात आलं. सूर्याच्या तेजाने अंगाला घाम निघत होता, प्रकाश होता. तेजो भास्करो कांती श्वेतन काया जायते. भास्कराच्या प्रकाशानं अंगाचं काया म्हणजे घाम, श्वेत म्हणजे घाम, काया म्हणजे शरीर. आणि ज्ञानोबाराच्या चेहऱ्याकडे बघितली भक्तीची वलय निर्माण होत होते. तिने लक्षात घेतलं या व्यक्तीचे पाय धरावा. आणि पाय धरल्याबरोबर सांगितलं, माय तुझं पंढरपूरला जाय. ज्ञानोबाराचं ऐकून पंढरपूरला गेली, देवाच्या पायावर देव ठेवला. आज पंढरपुरातल्या मालकाच्या उजव्या हाताला तिची माती, उजव्या हाताला माती, उजव्या हाताला. सांगा किती वेदांतिक मिले, किती शास्त्री मिले, किती आचार्य मिले.
किती पंडित केले होते एखादा मला चाल. आता ठराविक लोकांचेच नामदेव रायाची पायरीच्या अलीकडं चोखोबा आहे. तुम्ही आम्ही त्यांना वाईट म्हणतो. घरात येऊ देत नाही चोखोबारायला, घरात येऊ देत नाही, मंदिरात जाऊ देत नाही. चोखोबारायच्या घरी जगाचा माप जेवायला, जगाचा बाप. एका जनार्दनी आईची चोखियाची पंढरी जगाचा बाप चोखोबारायच्या घरी जेवायला. अंगीकार ज्यांचा दारात समाधी. नामदेवरायची पायरीला आतमध्ये गेली की साक्षी गणपती डाव्या हाताला, उजव्या हाताला एका सुताराची समाधी आहे. जळोजी मळोजी नावाची सुतार. त्या जळोजी मळोजी नावाची पांचा, त्याची समाधी पांडुरंगाच्या मंदिरात जाताना उजव्या हाताला आहे. आपल्या महाराष्ट्रातले, आपल्या भागातले सुतार. आणि समोर गेल्याच्या नंतर देवाच्या मंदिराच्या डाव्या हाताला काळोपात्रेचा तरटीचा वृक्ष, त्याच्यावर आधी तिचं दर्शन, मग देवाचं दर्शन, मग जगाच्या मालकिनीचं. का भजनानं अंगीकार केला. आज्या वेळ भीतीनी प्रत्यक्ष पुराणी सहाव्या क्रमांकाचा संन्यासी. सोपं 2 मिनिटात सांगतो. चाल कोणाला दे, कोण्या गावात चाले एकाच वाडीला, फक्त चाल मात्र जलद मागे असेल. कारण तुम्ही सगळंच म्हणता ना, आऊ तो उभा ते हान बीर बी चांगलं फट फोडून आणि रासण्या कर, असं नाही असं. एका गावाला चाल राहील आणि वेगात चाल घ्यायची. मात्र क्षमा असेल. भजनाची ताकद तुका म्हणे येते भजन प्रमाण. आणि काय फरक झाला. संन्यासी 9 आले. 9 संन्याशापैकी 1 नंबरचा संन्यासी मारुती, 6व्या क्रमांकाचा संन्यासी देवर्षी नारद. 6व्या क्रमांकाच्या संन्याशाला एका राजाचा शाप होता. तो राजा होता भगवान शिवशंकराचा सासरा दक्ष प्रजापती. प्रजापतीने शाप दिला की तू जगात पुढे एका जागेवर मृत्यू लोकम भयो स्थिरत्वम नैव नारदः, तू एका जागेवर कुठं थांबणार नाही. शोक सांगतात राजा परीक्षिती. ऐका, नारदाला शाप प्रदान झालं का. मृत्यू लोकांमध्ये कुठं थांबत नव्हते. सर्वत्र नारद जीवन झालं, हात वळायच्या आधीच निघावं लागत, पाय थांबतच नव्हते. नारदान देवाला सांगितलं आता जीवन भजन करतोय, मला थांबता येत नाही. कारण प्रयोग सगळ्या देवाला सांगितलं आमच्या हातानं काहीच नाही. एक साधू भेटला, त्या साधूनं सांगितलं बद्रिकाश्रम नावाचं ठिकाण, मी सांगतो ते भजन कर, मी सांगतो ते भजन कर, आणि मी सांगतो तिथं कर. वाक्यनीत आहे का. त्या महात्म्यानं नारदाला सांगितलं मी सांगतो ते भजन कर आणि मी सांगतो तिथं कर. स्थान महत्व असलं का. स्थान महात्मा. संध्या घरात केली पुण्य वेगळं, देवघरात गेली पुण्य वेगळं, तुळशीवंदनापाशी केली पुण्य वेगळं, गाईच्या गोठ्यात केलं पुण्य 10 पटीनं, वाहत्या पाण्याजवळ केलं पुण्य 100 पटीनं. इतकी ताकद. स्थान महात्मा असतं. स्थान महात्मा. अहो इडी होती का शंकर रोज सकाळी काल पंढरपूरला झाला, तुळशीविड भरू घेऊन आला. स्थान महात्मा. हो तुका म्हणे मोक्ष देखील कळस तात्काळ हा नाश. त्या ठिकाणाचं महात्मा. तेथील तृणाने पाषाण तेही देव जाणावे. स्थान महात्मा. सकाळी गळती एका वेळा चंद्रभागा डोळा त्या ठिकाणाला बोलतोय. म्हणून मी सांगतो ते भजन कर आणि मी सांगतो तिथं कर. भजनाचं नाव सांगितलं, आमका नाव घ्या आणि ठिकाण सांगितलं बद्रिकाश्रम. बद्रिकाश्रमला पंढरपूरचा मालक पान भातोडा हातात घेऊन नारायण रूपात उभा आहे आणि तिथं नारदाला भजन केलं आणि त्या भजनानं नारदाचा शाप संपला. तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपण जाळावे ते विठोबा. सेवा या परिसरातला येथे योगी मानव सर्वांच्या वारकरी संप्रदायातल्या सर्व निष्ठावंत लोकांच्या चरणी सेवा समर्पित करतो. ग्रामदैवत मारुतीराय या परिसरांचं सर्वांचं आराध्य दैवत भगवान केदारी महाराज अशा सद्गुरूंच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. जे चांगले शब्द असतील ते घ्या, वाईट मी माझे मी येण्यासाठी तयार आहे. झालेली सेवा सद्गुरुनाथांच्या केदारी बाबांच्या चरणी समर्पित करतो. गावात या सारळगाव नगरीतील जेवढ्या अंगावाची मंडळी असतील तेवढ्यांना कोटी कोटी धन्यवाद. परगावी स्वतःच्या उद्योगाच्या निमित्त गेलेली सर्व तरुण मंडळी, मुंबई क्षेत्र मोठमोठ्या ठिकाणी सर्व मुलं मोठ्या श्रद्धेनं मुलीबाळी सुद्धा हा उत्सव समजून, एक दिवाळी समजून या उत्सवाला सर्व गावातल्या लेकीबाळी येतात. मुलं सुद्धा तरुण मंडळी सुट्टी काढून येतात.
त्या श्रद्धेने उल्हासानं करतात. म्हणून गावातल्या सर्व आडनावाच्या माणसाला धन्यवाद देतो. मौली तुम्ही संपर्क करतात, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि केदारीनाथांच्या चरणी, बाबांच्या चरणी एकच प्रार्थना करेन, केदारी बाबा निसर्गाची पराकाष्ठा बदलू द्या, ऊन पडू द्या, जेणेकरून इथून पुढचं जे पीक आहे सूर्याच्या प्रकाशाशिवाय पिकाला तेज येत नसते. आणि ज्या पिकाला तेज नसतं त्याला कण नसतात, आणि ज्याला कण नसतात त्याला सोपट म्हणत असतात. असं पीक आमच्याकडे नकोय. सर्व शेतकरी वर्ग आहे, हा शेतकरी वर्ग सुखी व्हावा म्हणून निसर्गाची प्रणाली बदलायची ताकद फक्त संतात असते, आणि ती समाधीतून केदारी बाबांनी करावी हीच माझी केदारी बाबांच्या चरणी प्रार्थना. उपस्थित सर्व गुरुजनांना साष्टांग प्रणिपात करतो. सगळ्यांची नावं घेतल्याची ग्रहित करा. इतक्या जणांची नावं त्रिशूळ घेणं शक्य नाही. समोर बसलेल्या सर्वांना प्रणाम करतो. कालच्या संक्रांतीच्या दिवशी तुमच्या बायकांनी नावं घेतलीच असतील, मीच घ्यावा असा विषय आहे. ज्ञानेश्वर वाघबेटचा सप्ताह चालू आहे का? वाघबेटचा उद्या 18 तारखेला कीर्तन आहे वाघबेटला. कीर्तन देवाच आहे, सांगायला गेल गावकरी. माझं कीर्तन माझी बायको नाही ऐकायची, तुम्ही कसं ऐकता? हा चाल. बरोबरवाडी आणि उत्तरेश्वर महाराज. तुका म्हणे ते भजन प्रमाण, तुका म्हणे ते भजन प्रमाण, तुका म्हणे ते भजन प्रमाण, तुका म्हणे ते भजन प्रमाण. काय घोर मन काय घोर मन
आणि कुठल्याही कार्यक्रमात
असली. आज आरती कशी शिस्तीत झाली अशी कीर्तनाच्या शेवटची आरती अशीच व्हायला पाहिजे. माग कुत्रे लागल्यासारखीच आरती म्हणते इतकं सगळं. कारण आरती ही पूर्णाहुती असते कीर्तनाची, म्हणून ती आरती शिस्तीत घेतली पाहिजे. शिस्तीत शक्यतो चांगले चांगले गायक लोक एक एक कडवं सोडून पुढे पळते, असं नाही पळायला पाहिजे. असं पळाल्यावर सरस्वती लक्ष्मीला सांगते याचं घर सोडून जाय. अशी आज कशी आरती म्हटली अशी म्हणली पाहिजे. थांबा 2 मिनिट. अखंड हरिनाम सप्ताहातील 7वा दिवस, 7व्या दिवसाची कीर्तन लोकी सेवा हरिभक्ती परायण बाळू महाराज गिरगावकर यांनी गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन आपली सेवा समर्पित केलेली आहे. आणि